दशक दुसरा, समास सातवा. सत्वगुण लक्षण. या समासात सत्वगुणाची लक्षणं सांगितली आहेत. हा सत्वगुण अत्यंत दुर्लभ आहे. तो अज्ञानाचा शेवट करून परमानंद देतो. ईश्वरावर प्रेम, विवेकवृत्ती, परमार्थाची आवड, हरिकथेची गोडी ही सत्वगुणाची महत्त्वाची लक्षणं आहेत. सत्वगुणी माणूस नाना प्रकारची दानं देतो, व्रत करतो, मंदिरांना मदत करतो. इतकंच नाही तर स्वतः देवाच्या सेवेत झिजतो. सत्वगुणी मनुष्य उत्सव प्रिय असतो. नेहमी नियमाने उपासना करणाऱ्या भक्ताला उत्सवामध्ये भगवंताचे विशेष प्रेम येते. अनेक लोकांची सेवा करण्याची त्याला संधी मिळते. चांगले श्रवण घडते, संत समागम होतो. म्हणून सत्वगुणी माणसाला उत्सवाची आवड असते. साधना करताना त्याला स्वतःचे विस्मरण होतं. भोगांचा वीट येतो. दृश्यातून मन निवृत्त होतं. सत्वगुणात त्याची प्रतिभा जागृत होते. रसना ताब्यात येते. क्षमा आणि दया हे दिव्य गुण अंतःकरणात स्थिर होतात. वासना शांत होते. याप्रमाणे स्वरूप साक्षात्कार होण्यास लागणारी जी पूर्वतयारी ती या गुणांमुळे होते. दुःख गिळणं, निंदकावर उपकार करणं, इंद्रिय दमन करणं, नामस्मरणावर विश्वास असणं, संतांना शरण जाणं, त्यांची कृपा होणं, लोकांना शहाणं करणं, ग्रंथ जमवणं, दुसऱ्याचं दुःख सहन न होणं ही सत्वगुणाची लक्षणं आहेत. सात्विक माणसाच्या अंगी आढळणारा हा सत्वगुण संसार सागरातून तारणारा आहे. सत्वगुणाने सायुज्यता मुक्तीही मिळते. समास सातवा. सत्वगुण लक्षण. श्रीराम श्रीराम श्रीराम. मागा बोलिला तमोगुण, जो दुःखदायक दारुण, आता ऐका सत्वगुण परमदुर्लभ श्रीराम. जो भजनाचा आधार, जो योगियांची थार, जो निरसी संसार दुःखमूळ जो श्रीराम. जेणे होये उत्तम गती, मार्ग फुटे भगवंती, जेणे पाविजे मुक्ती सायोज्यता ते श्रीराम. जो भक्तांचा कोवसा, जो भवार्णवीचा भरवसा, मोक्षलक्ष्मीची दशा तो सत्वगुण श्रीराम. जो परमार्थाचे मंडण, जो महंतांचे भूषण, रजतमाचे निरशन जयाचे नी श्रीराम. जो परमसुखकारी, जो आनंदाची लहरी, देऊनिया निवारी जन्ममृत्य श्रीराम. जो अज्ञानाचा सेवट, जो पुण्याचे मूळपीठ, जयाचे नी सापडे वाट परलोकाची श्रीराम. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, तये क्रियेचे लक्षण ऐसे असे श्रीराम. ईश्वरी प्रेमा अधिक, प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण श्रीराम. संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमळदावी, भजन क्रिया उपजवी तो सत्वगुण श्रीराम. परमार्थाची आवडी, उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण श्रीराम. स्नान संध्या पुण्यशीळ, अभ्यांतरीचा निर्मळ, शरीर वस्त्रे सोज्वळ तो सत्वगुण श्रीराम. येजन आणि याजन, आधेन आणि अध्यापन, स्वये करी दान पुण्य तो सत्वगुण श्रीराम. निरूपणाची आवडी, जया हरिकथेची गोडी, क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण श्रीराम. अश्वदाने गजदाने, गोदाने भूमिदाने, नाना रत्नांची दाने करी तो सत्वगुण श्रीराम. धनदान वस्त्रदान, अन्नदान उदकदान, करी ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण श्रीराम.
कार्तिकस्नाने माघस्नाने व्रते उद्यापने दाने निष्कामतीर्थे उपोषणे तो सत्वगुण श्रीराम सहस्रभोजने लक्षभोजने विविध प्रकारींची दाने निष्काम करी सत्वगुणे कामना रजोगुण श्रीराम तीर्थी अर्पी जो अग्रारे बांधे वापी सरोवरे बांधे देवाळये शिखरे तो सत्वगुण श्रीराम देवद्वारी पडशाळा पायिर्या दीपमाळा वृंदावने पार पिंपळा बांधे तो सत्वगुण श्रीराम लावी वने उपवने पुष्पवाटिका जीवने निववी तापस्यांची मने तो सत्वगुण श्रीराम संध्यामठ आणि भुयेरी पायिर्या नदी तीरी भांडारगृहे देवद्वारी बांधे तो सत्वगुण श्रीराम नाना देवांची जे स्थाने तेथे नंदादीप घालणे वाहे आळंकार भूषणे तो सत्वगुण श्रीराम जेंगट मृदांग टाळ दमामे नगारे काहळ नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वराधिक श्रीराम नाना सामग्री सुंदर देवाळी घाली नर हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण श्रीराम क्षेत्रे आणि सुखासने दिंड्या पताका निशाणे वाहे चामरे सूर्यापाने तो सत्वगुण श्रीराम वृंदावने तुळसी वने रंगमाळा समार्जने ऐसी प्रीती घेतली मने तो सत्वगुण श्रीराम सुंदरे नाना उपकरणे मंडप चांदवे आसने देवाळी समर्पणे हा सत्वगुण श्रीराम देवाकारणे खाद्य नाना प्रकारी नैवेद्य अपूर्व फळे अर्पी सद्य तो सत्वगुण श्रीराम ऐसी भक्तीची आवडी नीच दास्यत्वाची गोडी स्वये देवद्वार झाडी तो सत्वगुण श्रीराम तिथी पर्व मोहोत्साव तेथे ज्याचा अंतर्भाव काया वाचा मने सर्व अर्पितो सत्वगुण श्रीराम हरिकथेसी तत्पर गंधे माळा आणि धुशर घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण श्रीराम नर अथवा नारी येथान शक्ती सामग्री घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण श्रीराम महत्कृत्य सांडून मागे देवासये लागवेगे भक्ती निकट आंतरंगे तो सत्वगुण श्रीराम थोरपण सांडून दुरी नीच कृत्य अंगीकारी तिष्ठत उभी देवद्वारी तो सत्वगुण श्रीराम देवालागी उपोषण वर्जी तांबोल भोजन नित्य नेम जपध्यान करीतो सत्वगुण श्रीराम शब्द कठिण न बोले अति नेमेसी चाले योगी जेणे तोषविले तो सत्वगुण श्रीराम सांडुनिया अभिमान निष्काम करी कीर्तन श्वेद रोमांच स्फुराण तो सत्वगुण श्रीराम अंतरी देवाचे ध्यान तेणे निडारले नयन पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण श्रीराम हरिकथेची अति प्रीती सर्वथा नये विकृती आदिक प्रेमा आदि अंती तो सत्वगुण श्रीराम मुखी नाम हाती टाळी नाचत बोले ब्रीदावळी घेऊन लावी पायधुळी तो सत्वगुण श्रीराम देहाभिमान गळे विषयी वैराग्य प्रबळे मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण श्रीराम काही करावा उपाये संसारी गुंतो नकाये उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण श्रीराम संसारासी त्रासे मन काही करावे भजन ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण श्रीराम असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्यनेमी सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण श्रीराम सकळांचा आला वीट परमार्थी जो निकट आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण श्रीराम सर्वकाळ उदासीन नाना भोगी विटेमन आठवे भगवत भजन तो सत्वगुण श्रीराम पदार्थी न बैसे चित्त मनी आठवे भगवंत ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण श्रीराम लोक बोलती विकारी तरी आदिक प्रेमाधरी निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण श्रीराम अंतरी स्फूर्ती स्फुरे सस्वरूपी तर्क भरे नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण श्रीराम शरीर लावावे कारणी साक्षेप उठे अंतःकरणी सत्वगुणाची करणी ऐसी असे श्रीराम शांती क्षमा आणि दया निश्चय उपजे जया सत्वगुण जाणावा तया अंतरी आला श्रीराम
आले अतीत अभ्यागत जाऊने दिजो भुकिस्त येथा न शक्ती दान देत तो सत्वगुण श्रीराम तडितापडी दैन्यवाणे आले आश्रमाचे निगुणे तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण श्रीराम आश्रमी अन्नाची आपदा परी विमुख नव्हे कदा शक्तीनुसार दे सर्वदा तो सत्वगुण श्रीराम जेणे जिंकिली रसना तृप्त जयाची वासना जयासना ही कामना तो सत्वगुण श्रीराम होणार तैसे होत जात प्रपंची जाला आघात डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण श्रीराम एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे केले देहाचे सांडणे तो सत्वगुण श्रीराम विषयी धावे वासना परी तो कदा डळमळीना ज्याचे धारिष्ट चळेना तो सत्वगुण श्रीराम देह आपदेने पीडला क्षुधे तृषेने वोसावला तरी निश्चयो राहिला तो सत्वगुण श्रीराम श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण श्रीराम जयास अहंकार नसे नैराशता विलसे जयापासी कृपावसे तो सत्वगुण श्रीराम सकळांसी नम्र बोले मर्यादा धरून चाले सर्व जन तोषविले तो सत्वगुण श्रीराम सकळ जनासी आर्जव नाही विरोधास ठाव परोपकारी वेची जीव तो सत्वगुण श्रीराम आपकार्याहून जीवी परकार्य सिद्धी करावी मरोन कीर्ती उरवावी तो सत्वगुण श्रीराम पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण समुद्रा ऐसी साठवण तो सत्वगुण श्रीराम नीच उत्तर साहाणे प्रत्योत्तर न देणे आला क्रोध सावरणे तो सत्वगुण श्रीराम अन्याये वीण गांजिती नानापरी पीडा करीती तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण श्रीराम शरीरे घीस साहाणे दुर्जनासी मिळोन जाणे निंदकास उपकार करणे हा सत्वगुण श्रीराम मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण श्रीराम सत्क्रिया आचरावी असत्क्रिया त्यागावी वाट भक्तीची धरावी तो सत्वगुण श्रीराम जया आवडे प्रातस्नान आवडे पुराण श्रवण नाना मंत्री देवतार्चन करीतो सत्वगुण श्रीराम पर्वकाळी अतिसादर वसंत पूजेस तत्पर जयंत्याची प्रीती थोर तो सत्वगुण श्रीराम विदेशी मेले मरणे तयास संस्कार देणे अथवा सादर होणे तो सत्वगुण श्रीराम कोणी एकास मारी तयास जाऊन वारी जीवबंधन मुक्त करी तो सत्वगुण श्रीराम लिंगेला खोली अभिशेष नामस्मरणी विश्वास देवदर्शनी अवकाश तो सत्वगुण श्रीराम संत देखो निधावे परम सुख हेलावे नमस्कारी सर्व भावे तो सत्वगुण श्रीराम संत कृपा होय जयास तेणे उद्धरिला वंश तो ईश्वराचा अंश सत्वगुणे श्रीराम सन्मार्ग दाखवी जना जो लावी हरिभजना ज्ञान शिकवी अज्ञाना तो सत्वगुण श्रीराम आवडे पुण्य संस्कार प्रदक्षिणा नमस्कार जया राहे पाठांतर तो सत्वगुण श्रीराम भक्तीचा हव्यास भारी ग्रंथ सामग्री जो करी धातुमूर्ती नाना परी पूजितो सत्वगुण श्रीराम झळफळीत उपकरणे माळा गवाळी आसने पवित्रे सोज्वळे वसने तो सत्वगुण श्रीराम परपीडेचे वाहे दुःख परसंतोषाचे सुख वैराग्य देखोन हरिख मानितो सत्वगुण श्रीराम परभूषणे भूषण परदूषणे दूषण परदुःखे सिणे जाण तो सत्वगुण श्रीराम आता असो हे बहुत देवी धर्मी ज्याचे चित्त भजे कामना रहित तो सत्वगुण श्रीराम ऐसा हा सत्वगुण सात्विक संसार सागरी तारक येणे उपजे विवेक ज्ञान मार्गाचा श्रीराम सत्वगुणे भगवत भक्ती सत्वगुणे ज्ञान प्राप्ती सत्वगुणे सायोज्य मुक्ती पाविजेते श्रीराम ऐसी सत्वगुणाची स्थिती स्वल्प बोलिले येथामती सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे श्रीराम इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सत्वगुण नाम समास 7वा
श्रीराम श्रीराम श्रीराम